नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. ब्रह्मांडसिद्धी अश्रोमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 20 सप्टेंबर करता 12 राशींचं राशीफळ काय असणार आहे त्या संदर्भात चर्चा करू. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जे शुभ काळ ज्याला आपण विजय मुहूर्त म्हणतो तो आहे दुपारी 12:21 ते दुपारी 12:45 तसंच राहू काळ की ज्याला आपण अशुभ काळ सुद्धा म्हणतो तो आहे दुपारी 1:30 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. आजच्या दिवशी जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्णपणे मकर राशीमध्ये भ्रमण करणार आहे. आजच्या दिवशी मकर राशीमध्ये असणाऱ्या मंगळाबरोबर हा जो चंद्र आहे हा चंद्र युतियोग, तसंच मेष राशीत असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र केंद्रयोग की ज्याला आपण अशुभ योग सुद्धा म्हणतो तो करणार आहे. तर हे ग्रहयोग डोळ्यासमोर ठेवून 12 राशींचं राशीफळ काय असणार आहे त्या संदर्भात आता आपण चर्चा करू. तर सर्वात पहिली राशी आहे ती आहे मेष राशी. मेष राशीच्या 10व्या स्थानामधून चंद्र मंगळाची युती असणाऱ्याने आपल्याच राशीत असणारा जो हर्षल आहे त्याच्यावर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. ग्रहस्थिती तुमच्यासाठी तसं पाहिलं तर चांगली सुद्धा आहे, थोडी तापदायक सुद्धा आहे. तापदायक या अर्थाने की जी घर जे ज्या ठिकाणी तुम्ही काम करता किंवा ज्या ठिकाणी तुम्ही तुमची नोकरी आहे किंवा तुम्ही व्यवसाय करता त्या ठिकाणच्या माणसं तुमच्या थोडीशी विरोधात गेली होती आणि सरळ सरळ तुमच्याशी सामना करण्यासाठी दोन हात करत होती. परंतु तुमची राशी आहे ही लढवई राशी आहे आणि समोरासमोर लढण्याची तुम्हाला खुमखुमी भरपूर असते आणि तुमच्यात ती जिद्द किंवा मेहनत किंवा कॉन्फिडन्स आत्मविश्वास हा सुद्धा खूप चांगला असतो. तर तशाच प्रकारची गोष्ट तुम्हाला आजच्या दिवशी दिसणार आहे की तुमचा जो राग आहे, तुमची जी एनर्जी आहे ती एनर्जी तुम्ही कामातून प्रत्यक्षपणे दाखवून देणार आहात. अर्थातच थोडीफार चिडचिड होऊ शकेल, कारण बऱ्याच वेळा काय असतं की राग हा सुद्धा एक इंधन म्हणून काम करतो काय चांगल्या गोष्टींसाठी. तर आजच्या दिवशी साधारण तुम्हाला तेच अनुभव येणार. तुमच्या ज्या मनात जी रागाची जी ऊर्जा आहे ती तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या ठिकाणी प्रत्यक्ष तुम्ही काम करून दाखवणार आहात की कशा प्रकारे तुम्ही तुमचं जे काम करण्याची पद्धत आहे ही किती जोरदार आणि कामाचा आवाका तुम्ही किती सहजपणे पूर्ण करता याचा अनुभव तुम्हाला सुद्धा आणि तुमच्यावर जे काम करतात माणसं त्यांना सुद्धा आजच्या दिवशी निश्चित येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या कार्यकर्तृत्वाने आज तुम्ही झळाळून निघणार आहात. सोबत थोडंफार मनामध्ये प्रेशर राहील, तो राग राहील, पण ते खरं तर जो राग असेल ते इंधन असेल तुम्हाला त्या ठिकाणी स्वतःला सिद्ध करण्यासाठी. या पुढची जी राशी आहे ती आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या भाग्यस्थानामध्ये चंद्र आणि मंगळाची युती होणार आहे आणि आपल्या वेळात असणारा जो हर्षल आहे त्या हर्षलची हा जो चंद्र आहे हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. साधारण गेल्या 2-3 दिवसांमध्ये तुमच्या मनात काहीतरी प्रश्नचिन्ह उभे राहिले तर तुम्ही ज्या गोष्टीवरती काम करत असाल, ज्या प्रोजेक्टवरती काम करत असाल किंवा मनामध्ये असे काहीतरी वेगळे विचार असेल त्याच्या संदर्भात काही तुम्ही उपाययोजना करत असाल तर कालच्या दिवशी म्हणजे दिनांक 19 सप्टेंबरच्या दिवशी थोडंसं प्रश्नचिन्ह उभं राहिलं होतं की कशा प्रकारे काम करावं लागेल किंवा हे आपण जे करतोय ते नक्की पुढे जाईल का किंवा ह्या गोष्टी आपण ज्या मनात आणल्या त्या नक्की पूर्ण होतील का त्या संदर्भात प्रश्नचिन्ह उभं राहिलं होतं. पण आजच्या दिवशी तुम्हाला काही ना काहीतरी आयडियाज मिळतील, त्या आयडियाज वर्कआउट होतील. नुसत्या आयडिया म्हणून उपयोगाचं नसतं की त्या आयडिया वर्कआउट सुद्धा झाल्या पाहिजेत. तर तशा प्रकारची जी गोष्ट आहे ती तुम्हाला आजच्या दिवशी निश्चित दिसेल की तुम्ही जी गोष्ट करत असाल त्या संदर्भात आयडिया येऊन त्या आयडिया वर्कआउट होताना सुद्धा तुम्हाला दिसेल आणि ही तुमच्यासाठी खूपच समाधानाची गोष्ट आहे. कारण तुमची रास आहे ही तुमची रास शांतपणे काम करणारी आहे. कामाचा आवाका तुम्ही खूप चांगला आहे, तुमच्याकडे जिद्द आहे, चिकाटी आहे, शांतपणे काम करण्याची वृत्ती आहे आणि हसत हसत काम करण्याची वृत्ती आहे. त्यामुळे तुम्ही सहसा तुमचे जे स्ट्रेस असतं किंवा टेन्शन असतं हे सहसा काही दाखवत नाही किंवा तुमच्या चेहऱ्यावरून किंवा तुमच्या वागण्या बोलण्यातूनही दिसत नाही. परंतु आजच्या दिवशी खूप बऱ्याचशा घटना शुभ किंवा तुम्हाला ज्या अपेक्षित आहेत त्याप्रमाणे दिसल्यामुळे तुमचा मूड खूपच चांगला राहणार आहे. या पुढची जी राशी आहे ती आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या 8व्या स्थानामध्ये चंद्र मंगळाचे युती होणार आहे. आरोग्याला थोडंसं जपा. जर तुम्ही कुठल्याही आरोग्याचे जे त्रास असतात त्याच्यामध्ये ॲलर्जिक असाल किंवा उष्णतेचे विकार असतील तर त्या संदर्भामध्ये थोडंसं सांभाळलेलं चांगलं. छोटे मोठे लागणं, कापणं, खरचडणं असा प्रकार सुद्धा काही होऊ शकतात तर त्यासाठी थोडी काळजी घेतलेली बरी. तसंच जर तुम्ही विवाहित गृहिणी असाल तर सासरच्या लोकांशी किंवा ज्याला आपण इनलॉज म्हणतो त्यांच्यावर काय कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीवर वादविवाद किंवा खटके उडण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे शब्द जपून वापरा आणि आपल्या कृती आहेत त्यासुद्धा त्याच्याकडे सुद्धा लक्ष ठेवा. यानंतरची जी राशी आहे ती आहे कर्क राशी. कर्क राशीच्या 7व्या स्थानामध्ये चंद्राचं भ्रमण आहे आणि तिथेच असणारा जो मंगळ आहे हा मंगळाशी हा जो चंद्र आहे हा चंद्र युती योग करणार आहे.
कोणाकडून समजा तुम्हाला आता काम करून घ्यायचं असेल तर आजचा दिवस अजिबात चांगला नाही त्याच्याकरता. कारण तुम्ही ज्याच्याबरोबर काम ज्याच्या समोर अगदी कोणाबरोबर जरी तुम्ही बोलणं कराल तर त्यांच्याबरोबर तुमचे डिफरन्स ऑफ ओपिनियन दिसतील, म्हणजे मतवैचित्र दिसेल किंवा तुमचे विचार जुळणार नाही किंवा समोरचा माणूस हा तुमच्या ते हावी होतो काय का तुम्हालाच काही तत्वज्ञान शिकवतो आहे का असं काहीतरी काहीतरी गोष्टी होतील. तो जो व्यक्ती तुमच्यासाठी लहान असेल मोठा असेल तरी ह्या गोष्टी दिसतीलच. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचा जो वैवाहिक जोडीदार असेल तोही तुमच्या ते हावी झालेला दिसेल. छोट्या मोठ्या कारणावरून तो तुमच्याशी भांडणं करायला येतो का किंवा वादविवाद करायला येतो काय अशा प्रकारच्या काही गोष्टी जाणवतील. किंवा तुम्ही समजा बिझनेसमध्ये असाल, पार्टनरशिपच्या बिझनेसमध्ये असाल, तो पार्टनरसुद्धा तुमच्यावर ते हावी होतोय का किंवा तुम्हाला काहीतरी वेगळं शिकवतोय का, त्यामुळे त्याच्यामध्ये थोडीफार चिडचिड तुमची होण्याची शक्यता आहे किंवा थोडीसं खिन्न सुधारण्याची शक्यता आहे की तुम्ही विचार करा की आपल्याकडून का कुठल्या गोष्टी चुकल्या आहेत. मात्र घरच्या बाबतीमध्ये तुमची जी राशी आहे ती राशी खूपच चांगली आहे, त्याच्यामुळे काळजी करण्याचं आवश्यकता नाही. हवं तर तुम्हाला कोणाकडून काय काम करून घ्यायचं असेल आजचा दिवस टाळा, कारण आजच्या दिवसामध्ये काही काम होण्याची शक्यता नाही. कारण तुमच्या सप्तमातला जो रविमंगळ आहे तो रविमंगळ त्या बाबतीत नक्कीच बोलणार आहे. या पुढची जी राशी आहे ती आहे सिंह राशी. सिंह राशीच्या 6व्या स्थानामधून चंद्र मंगळ युती होणार आहे आणि तुमच्या भाग्यस्थानात जो असणारा हर्षल आहे त्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. साधारण गेल्या 4-5 दिवसामध्ये तुम्हाला कळलं असेल की जे तुम्ही काम करताय त्या कामामध्ये तुमचे जे गुप्तशत्रू आहेत हे गुप्तशत्रू बऱ्याच प्रमाणात लुडबुड करत आहेत आणि त्यांना आता धडा शिकवायचा अशा अपेक्षेने तुम्ही असणार आणि तो तुम्ही धडा शिकवायला. पण तुमची जी नेहमीची स्टाईल आहे की समोरासमोर येऊन किंवा त्याला जे काय त्याच्या वर्मार्थी बोट ठेवून वगैरे करण्याच्या गोष्टी म्हणतात त्याच्या त्या तुम्ही करायलाही, पण त्या संदर्भात थोडीशी काळजी घ्या. कारण लिगली करा, म्हणजे कायद्याच्या चौकटीत राहून काही गोष्टी करणं, कारण कायद्याची चौकट जर का कायद्याच्या चौकटी बाहेर समजा काही गोष्टी जात असतील त्याकडे लक्ष द्या, कारण ते प्रकरण तुमच्या भविष्यामध्ये अंगाशी येऊ शकतं, काळजी घ्या त्या संदर्भामध्ये. तसंच बिझनेसच्या बाबतीमध्ये सुद्धा मोठी रिस्क वगैरे घेणं किंवा मोठं काय करून दाखवणं, कारण तुमची रस कुठलीही गोष्ट अगदी मोठी करण्याकडे जास्त झुकते, तर त्या ठिकाणी थोडीशी काळजी घ्या. काही गोष्टी मोठ्या प्रमाणात करू नका. जर तुम्हाला धडा जरी शिकवायचं असेल तर तुम्ही सर्वांना सांगा आता मी याला शिकवतो कसा धडा किंवा मी कशाप्रकारे या गोष्टी ते कशा टॅकल करतो, तसं करू नका. तुम्ही तुमच्या लेवलला काम करा, फार जणांना याच्यामध्ये इन्वॉल्व्ह वगैरे करू नका. या नंतरची जी राशी आहे ती आहे कन्या राशी. कन्या राशीच्या 5व्या स्थानामध्ये चंद्र मंगळाची युती असणार आहे. तुमच्यासाठी तसं म्हटलं तर फारच चांगला दिवस आहे. तुम्ही जर खेळाडू असाल, आउटडोर गेमचे खेळाडू असाल, तर आजच्या दिवसामध्ये तुम्हाला काहीतरी ना काहीतरी चांगल्या गोष्टी समजू शकतील. किंवा जर का तुम्ही प्रत्यक्ष कुठल्या खेळामध्ये भाग घेत असाल तर त्याही ठिकाणी चांगले गुणांची अपेक्षा आहे किंवा चांगले यश तुम्हाला मिळू शकेल. संततीच्या बाबतीमध्ये जर तुमचा विवाह झाला तर संततीच्या बाबतीमध्ये सुद्धा काहीतरी वेगळ्या प्रकार किंवा संतती तुमच्या तुम्हाला तुम्ही ज्या अपेक्षा केलेल्या आहेत त्यापेक्षा काहीतरी वेगळं वागते आहे, अशा प्रकारच्या काही घटना किंवा गोष्टी घडू शकतील. आजच्या दिवशी जर तुम्ही शेअर मार्केट किंवा तत्सम काही गोष्टींच्या अर्थार्जन करत असाल तर काळजी घ्या, काहीतरी रिमोट वेगळे अनुभव येण्याची शक्यता दाट आहे. आजच्या दिवशी कोणत्याही प्रकारचं ट्रेडिंग करू नका, कारण झटकन ज्याला आपण हानी वगैरे म्हणतो अशा प्रकारच्या गोष्टी निश्चित घडू शकतात, काळजी घ्या. या पुढची जी राशी आहे ती आहे तुळा राशी. तुळा राशीच्या 4th स्थानामध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या मंगळाशी हा जो चंद्र आहे हा चंद्र युती योग करणार आहे. घरचे जे प्रॉब्लेम जे तुम्हाला वाटत होते की कदाचित मोठे होतील, तर आजच्या दिवशी तर निश्चित तुम्हाला वाटेल की कदाचित हा जे घरचे जे प्रॉब्लेम त्याचा आज स्फोट होतोय की काय, तर अशा प्रकारच्या काही गोष्टी तुमच्या मनामध्ये दाट जाणवतील आणि तुम्हाला वाटेल की ठीक आहे स्फोट करून टाकू आज, पण थांबा एक दिवस थांबा. माझी तुम्हाला विनंती आहे की आजचा एक दिवस थांबा. आजच्या दिवसानंतर तुम्ही हा आता विचार करा आणि 21 तारखेला, आज समजा 20 तारीख आहे, पण तो 21 तारखेला तुम्हाला जाणवेल की ज्या गोष्टी तुम्ही विचार करत होता त्याच्यातली एनर्जी निघून गेलेली आहे किंवा त्याच्यातली ऊर्जा निघून गेलेली आहे किंवा तुम्ही जो विचार करत होता तो किती चुकीचा होता हे तुम्हाला जाणवेल. त्यामुळे आजच्या दिवशी जरी तुम्हाला काही गोष्टी दिसल्या की ज्याला आपण म्हणतो की काही घटना तुम्हाला दिसल्या की ज्या खरोखरच तुमच्या मतानुरूप बरोबर असतील, पण तरी सुद्धा जे ग्रहयोग आहेत हे ग्रहगत तुमचे तुम्हाला जास्त चेतवणारे आहेत, त्याच्यामुळे घरच्या संदर्भात काही वेगळा विचार अजिबात करू नका. एखाद दिवस थांबा, हवं तर नंतर तुम्ही तुमचे विचार असतील ते फायनलाइज किंवा त्याला अंतिम रूप देऊ शकता. या पुढची जी राशी आहे ती आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या 3rd स्थानामधून मंगळाचं भ्रमण आहे. पूर्ण ताकदीने तुम्ही जे काम करताय त्याच्या मागे तुम्ही आज लागणार आहात. कारण गेल्या 1-2 दिवसामध्ये थोडंसं तुम्हाला वाटलं असेल की ज्या गोष्टी आपण करतोय त्या स्टकअप झालेल्या आहेत का, परंतु आता तसं अजिबात नाही. पूर्ण जोरदारपणे तुम्ही तुमच्या कामाच्या मागे लागणार आहात आणि एक वेगळ्या प्रकारची एनर्जी, वेगळ्या प्रकारचा कॉन्फिडन्स तुम्ही आज फील करणार आहात. आणि तुमची राशी आहे ही सुद्धा
तुमच्या मनातले विचार कोणाशी शेअर करत नाही, परंतु अप्रत्यक्षपणे तुम्हाला ते जाणवेल की कशा प्रकारे जर का तुम्ही काम केलं पाहिजे याची साधारण काही कल्पना तुम्ही सुद्धा किंवा रूपरेषा तुमच्या मनात तयार झालेली असेल की जे पॉझिटिव्ह असेल आणि तुम्ही पूर्ण शक्तीनिशी त्याच्या मागे लागाल आणि त्याचे तुम्हाला खूपच चांगले अनुभव येणार आहेत. भावनांच्या संदर्भात काही तुमचे वादविवाद असतील तर ते आज डोकं वर काढण्याची शक्यता जास्त आहे. प्रवासाच्या ठिकाणी सुद्धा छोटे मोठे प्रवास असतील त्या ठिकाणी थोडी काळजी घ्या, छोटे मोठे काहीतरी त्रास तुम्हाला या आजच्या दिवशी होऊ शकतात. या पुढची जी राशी आहे ती आहे धनुराशी. धनुराशीच्या बाबतीत गेले 15-20 दिवस तुम्हाला जाणवतं की इन्कम सोर्स खूप चांगल्या प्रकारे वाढले आणि त्या प्रकारचं इन्कम पण होतंय, पण साधारण 4-5 दिवसात असं होतं की इन्कम पण येते आणि पैसे खर्च सुद्धा होतात. तर ते जे पैसे खर्च होत आहेत ते काही चांगल्या कारणांसाठी किंवा तुमच्या फॅमिलीसाठीच खर्च होत आहेत, त्याच्यामुळे त्याचा जास्त काही विचार करू नका. आणि आजच्या दिवशी या खर्चांवरून घरच्या व्यक्तींबरोबर काहीतरी वादविवाद सुद्धा होऊ शकतील किंवा तुमच्याकडून जास्त खर्च सुद्धा होऊ शकेल. तुम्ही जे गणित मांडलेलं असेल खर्चाचं त्याच्यापेक्षा जास्त अतिरिक्त खर्च असेल आणि ते नंतर खर्च झाल्यानंतर तुम्हाला जाणवेल की आपण गोष्टी कशा प्रकारे जास्त पैसे खर्च करून बसलो. थोडे चिडचिड होईल स्वतःवरच, पण ठीक आहे, जे काय खर्च होतील ते चांगल्या करताच असतील आणि तुमच्या तुमची जी फॅमिली असेल त्याच्यासाठीच ते खर्च असेल, त्याच्यामुळे फारसा काय त्याच्या विचार त्या संदर्भात विचार करू नका. या पुढची जी राशी आहे ती आहे मकर राशी. मकर राशीमधूनच चंद्राचं भ्रमण आहे आणि तुमच्याच राशीमध्ये असणारा मंगळाशी हा चंद्र युतियोग करणार आहे आणि चतुर्थ स्थानात जो हर्षल आहे त्याच्यावर केंद्रयोग करणार आहे. घरच्या फॅमिली मेंबर्सच्या बद्दल काही मनात तुमच्या काही आडाखे होते आणि ते बरोबर ठरतात की काय अशा प्रकारचे विचार की जे नकारात्मक विचार होते ते बरोबर ठरतात की काय अशा प्रकारच्या काही गोष्टी आजच्या दिवशी तुम्हाला दिसून येतील. त्याच्यामुळे तुमच्या भावनांचा प्रचंड उद्रेक होईल. तुमच्या घरातल्याच व्यक्तींबरोबर तुम्ही भांडण्याची वगैरे शक्यता आहे, वादविवाद जास्त वाढण्याची शक्यता आहे, पण तुमच्या भावनांवरती थोडंसं कंट्रोल करा. उद्याच्या दिवशी बघा तुमचा हा जो भावनांचा उद्रेक आहे तो बऱ्याच प्रमाणात थंडावलेला असेल. तुम्हाला जाणवेल की आपण उगाच या गोष्टी रिॲक्ट करत होतो पण तसं करण्याचे कारण नाही, पण ते कधी होईल जर का तुम्ही आजच्या दिवशी दिनांक 20 सप्टेंबर रोजी थोडंसं शांतपणे काम घेतलं तर. कारण घटना तुम्हाला अशा वाटेल की आपण रिॲक्ट केलं पाहिजे किंवा आपण अशा प्रकारे काम केलं पाहिजे, नाहीतर या गोष्टी आपल्या हाताबाहेर जातात. काळजी करू नका, कुठलीही गोष्ट हाताबाहेर जात नाही आहे. तुमच्या दशम स्थानात जो गुरु आहे गुरु तुमच्या चतुर्थ स्थानाला बघतो आहे, त्याच्यामुळे घरातली माणसं काही विपरीत किंवा वेगळी वागत नाहीत. फक्त तुम्हाला असं वाटतं की तुम्ही जी चौकट आखून दिली आहे त्या चौकटीत बसणाऱ्या गोष्टी नाही आहेत. काळजी करू नका, गोष्टी हळूहळू नॉर्मल निश्चित होणार आहे. आणि उत्पन्नाच्या बाबतीत किंवा इन्कमच्या बाबतीत तुमची जी पत्रिका आहे ती अतिशय चांगली चालू आहे, त्याच्यामुळे काळजी करण्याची आवश्यकता नाही. तुमचा जो साथीदार आहे साथीदाराबद्दल सुद्धा तुमच्या मनामध्ये थोडासा द्वेष उत्पन्न होण्याची शक्यता आहे, राग येण्याची शक्यता आहे. हळूहळू 1-2 दिवसात ते सुद्धा नॉर्मल होऊन जाईल. या पुढची जी राशी आहे ती आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यस्थानामध्ये चंद्रमंगळाची युती आहे. गेल्या 3-4 दिवसापासून काही जे स्ट्रेस तुम्हाला वाटत होते आजच्या दिवसात अतिशय जास्त, म्हणजेच तुम्हाला असहनीय असं वाटेल आणि कदाचित भावनांचा उद्रेक सुद्धा होऊ शकेल. आणि हे अशा गोष्टींमुळे होतं की ज्याच्यामुळे तुमची इन्व्हॉल्वमेंट नाही आहे, तुम्ही खरं तर त्याच्यामध्ये दोषी नाही आहेत किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये तुमचं असं काही इन्व्हॉल्वमेंट नसताना सुद्धा तुमच्यावरती ब्लेम केलं जात आहे. तुम्ही जर का ऑफिसमध्ये काम करत असाल त्याही ठिकाणी जाणवेल, प्रत्यक्ष घरामध्ये सुद्धा अशा काही सिच्युएशन निर्माण होऊ शकतील. पण माझ्या मते थोडं थांबा, आतापर्यंत तुम्ही बराच संयम घेतलेला आहे, कोणतीही टोकाची भूमिका घेऊ नका. थोडं 2-1 दिवस थांबा, कारण हा चंद्र जसा तुमच्या राशीत येईल त्यावेळेस सगळ्या गोष्टी नॉर्मल होतील आणि तुम्ही स्वतः उगाच एवढा रिॲक्ट करत होता अशा प्रकारच्या गोष्टी तुम्हाला जाणवून येतील. त्याच्यामुळे तुमचा जो विचार आहे की माझी चूक नसताना मी सहन का करू, हा जो विचार आहे हा तसा वाटला तर बरोबर आहे, पण जर का तुम्ही रिॲक्ट केला तर आणखीन गोष्टी पुढे ताणण्याच्या किंवा तुटेपर्यंत जाण्याच्या मार्गावरती जाऊ शकतील. तर काळजी घ्या, तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला अशा प्रकारचे अनुभव जास्त प्रमाणात येतील. आणि काळजी करण्याची आवश्यकता अजिबात नाही, तुमच्या भाग्यस्थानात जो गुरु आहे हा गुरु तुमच्या राशीला बघतो आहे, त्याच्यामुळे अशा कुठल्याच गोष्टी तुमच्या बाबतीत काही वेगळ्या प्रकारे काही मोड घेणार नाहीत किंवा वेगळ्या प्रकारे होणारही नाहीत. फक्त त्या दिवसापुरत्या आपल्या ज्या भावना असतात त्या तीव्र असतात, त्याच्यामुळे त्याचा फार काही विचार करू नका. बाकीचे जे ग्रहमान आहेत हे ग्रहमान तुम्हाला साथ देणार आहे, त्याच्यामुळे काळजी करण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. या पुढची जी राशी आहे ती आहे मीन राशी. मीन राशीच्या लाभ स्थानामध्ये चंद्र आणि मंगळाची युती होणार आहे. फ्रेंड्स सर्कल आहे तुमचा जो मित्र परिवार आहे त्याच्याकडून काहीतरी वेगळं अनुभव येईल आणि आज तुम्ही कुठल्या ना कुठल्या तरी मित्रावर भांडणार जरूर, वादविवाद तुमचे जरूर होणार आहेत. खरं तर तुम्ही वादविवाद करत नाही, दुसऱ्यावर खूप ऍडजस्ट करता, दुसऱ्यांबरोबर खूप शेअर करता, दुसऱ्यांची दुःख खूप तुम्हाला शेअर करायला आवडतात किंवा त्यांच्याबरोबर दुःखाशी अनुरूप व्हायला खूप आवडतं. पण आजच्या दिवशी काही जे मित्रमैत्रिणी
साधारण गेल्या 3-4 दिवसापासून तुमच्या डोळ्यात होते ते आजच्या दिवसात असं काय काम करतील की जेणेकरून तुम्हाला वाटेल की ह्यांना आपण आत्ताच्या आत्ता काहीतरी तोंडावरती सुनवलं पाहिजे आणि ते तुम्ही करालही. त्याच्यामुळे तशा प्रकारच्या काही गोष्टी होतील, बोला तुम्ही, एक्सचेंज करा, तुमच्या भावना प्रदर्शित सुद्धा करा, पण फार इंटेन्सली नको. तसं तुम्ही करणारही नाही, पण तरी सुद्धा काही मर्यादा असलेल्या बऱ्या. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही कुठला फायदा एक्सपेक्ट करत असाल तर ते तो फायदा आज काय होणार नाही. समजा तुमचा कोणता तरी चेक येणार असेल, पैसे येणार असतील किंवा आणखीन अशा प्रकारच्या काही गोष्टी होणार असतील तर आज तसं अजिबात होणार नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा चिडचिड होण्याची थोडी शक्यता आहे. थोडं थांबा, माझ्या मते 3-4 दिवसानंतर तुमच्यासाठी गोष्टी या बऱ्याचशा फेवर करू शकतील. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 20 सप्टेंबर करता 12 राशींचं राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं ते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि आपलं हे जे चॅनल आहे ब्रह्मांड सिद्धी ॲस्ट्रो ते लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.